आजची रेसिपी बघण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी महाराष्ट्रीयन पद्धतीने केलेली छोले मसाला. साहित्य: छोले, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरे, घरचा मसाला, टमॅटो, तमालपत्र, मसाला वेलची, धने जिरे पूड, हळद, छोले मसाला, ओलं खोबरं, लसूण, आलं, तेल आणि मीठ. आता आपण पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेऊया. तुमच्या मोबाईल स्क्रीनवर कार्ड आले असेल त्याच्यावर क्लिक करा. तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी दिसतील. तसेच अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा. तापले आहे. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊया. दोन तमालपत्रे, 2 मसाला वेलची, चिमूटभर हिंग तेलात परतून घ्या. कढीपत्त्याची 10-12 पाने, दोन मोठे उभे चिरलेले कांदे. कांदा आपल्याला गुलाबी लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. त्यासाठी 10-12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे, सुकं खोबरं ही पाऊण वाटी बारीक केलेले आहे. वाटण तयार आहे. कांदाही आपला लालसर गुलाबी झाला आहे. दोन मोठे टमॅटो बारीक चिरलेलेही त्यात घालूया. त्याला नीट परतून घ्या. कांदा टमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचे आहे. कांदा टमॅटो झाला आहे. आता आपण त्यात खोबऱ्याचे बारीक केलेले वाटण घालूया. वाटण आणि कांदा टमॅटो व्यवस्थित परतून घ्या. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपण नीट परतून घेणार आहोत. आता आपण त्यात मसाले घालू. 3 मोठे चमचे घरचा मसाला घातला आहे. 1 चमचा छोले मसाला, धने जिरे पूड आणि हळद. त्यांनाही नीट वाटणाबरोबर परतून घ्या. ग्रेव्ही मसाला परतला गेला आहे. त्यात आता आपण चवीनुसार मीठ घालूया. त्यालाही वाटणाबरोबर नीट परतून घेऊ. आता इथे मी 125 ग्रॅम छोले जे रात्रभर भिजत घातले होते आणि सकाळी त्याला 5 शिट्ट्या मीडियम गॅसवर करून घेतल्या आहेत, ते घातले आहे. त्यालाही ग्रेव्ही बरोबर छान परतून घेतले आहे. त्यात 1 ग्लास पाणी घालूया.
ते नीट मिक्स करून घ्या. छोले मसाला आपल्याला 5 मिनिटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. बघा किती छान तवंग आला आहे. तयार आहे आपली महाराष्ट्रीयन पद्धतीने केलेली छोले मसाला. धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर वंदनाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.